गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बांधतो हात बांध होते काय नाही कपडा आमचा असेल हय हय जाय तेव्हा उभी होणार ती. उठा नीट बांधा कायता. हो मग दाजींचा एक नंबर. हे तुम्ही काय जेव सुरुवात पण केला. पप्पा काय आवाज सेकंड आवाज बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. तर स्वीट फॅमिली आपल्या गावी आहे आणि आज 22 मार्च आहे आणि 22 मार्च आज गुढीपाडवा आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या सगळ्यांना आमच्या स्वीट फॅमिली कडून हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही गावी आहे कोकणात आमच्या. तर आज गुढीपाडवा आम्ही कसा साजरा करतो, गुढी कशी उभी करतो ते या व्हिडिओ मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हे चला गुढी उभी करायला. लेट्स गो. आधी पिवळे काढल्यानंतर लाल काढ पिंजर काढतो लाल आणि पिवळो मध्ये काढतो मध्ये पिवळं काढ काय नंतर बांधल्यावर तू का आता बांधव रंग बांधतो हात बांध होते काय नाही कपडा आमचा असेल. चाकू काय टाकलं गंधर्व. चाकू तिकडे हयत बांधून टाक आता हयत बांधून टाक असा नाही तर हा हा चालेल. टाक हे बांधून चल भावीजी या बघा पप्पा कसे गुढी बांधतात ते. नंतर मग सांगशील पप्पा कसे बांधतात म्हणून. चल उभी करायचं झालं आता काय हे काय हरबी राहणार थांब हे कापून टाकू. काय काय आहे कैचू काय रस्सी? रस्सी ठेव गुंडाळून करणार बघ आता. वायरी वाटून घे हे थांबा थांबा थांबा. ए तू खाली ठेव खाली ठेवा खाली ठेवा. तू वर चढ पायथ्यानी वर. थांब ना. उभी कर येऊ दे हय हय जाय तेव्हा उभी होणार ती. उठा मागे घ्या. तिरकी आहे उपर काय खळ्यात घे उपर काय ह्या बाजू घे हा उठा. येऊ दे येऊ दे येऊ दे पुढे मी घेतोय मग येऊ दे जरा. ए गंधर्व खाली ठेव तू. तैसून उचलून कसा वर जाणार. आम्ही धरले आता तुम्ही धरायचे खाली व्हा उभी. पाट्यावर नाही पाट्यावर हा पकडा असे पाटावर ठेवची. हा का खाली वाटायला बाजू पाटाच्या बाजू कर. पुढे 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 ठेव. ऐकते बरोबर. अरे मागे बरोबर. पुढे कशी. होय होय ऐकते. मागे हा पाटाच्या मागे हा बांधून ठेवायचं आहे. तुम्ही बांधा तर हा हे रशीद आहे. ए बांधू हा बांधा बांधा तुम्ही. नीट बांधा कायता. हो मग लेट म्हणजे काय हलणार नाही अगदी. गेलं. आई तो जीव भांड्यात पडलो. लेट झाला ना. हो हा कलकलत होती होय होय लोक हसतील ना. लेट झाले 12 वाजले. लेटच झाला ना. अरे ते होऊ दे लेट. पप्पा आमच्या आता पहिली पूजा करतात आणि नंतर आम्ही करतो मग पूजा. हा पप्पांचा मान हा तो. कारण पप्पांकडे टोपी आहे आमच्याकडे टोपी नाही. गांधी टोपी. आणि हाय आई बसली हा आणि हाय आजी. हा आजी नेसान नीट करता. घेऊन ये हे धूप बे पाना जरा धूप घाला चांगलो. गंधर्व धूप घेऊन ये 2-3 खडी अरे म्हणजे अरे दाजी इले आमचे. अरे दाजी एक नंबर. हा दाजींचा एक नंबर. धोतार ब अरे ऐकत नाही दाजी. पुदला तुमची झाली. दाजी ऐकत नाही. दुसरं काय गेलो तो कोण मनीष. गंधर्व हात धरणारे आहे. मनीषा आबा आहे. एक नारळ आहे तुमचं चोळूचं. आमचं माहित ना. आणायची इलाज बोलवलं तर इलाज करतात. होय होय. आमच्या आई आता आमचे पाया पडता आणि सांगता शूटिंग कर माझी. मग आम्ही शूटिंग केली आहे तिची. चला पूजा करतो आम्ही जोड्याने. फायनली पूजा करून झाली आमची आता. ए भावी या आता पाया पडून घ्या. चला मनीष आधी हा, हे फुलं घालायचे आणि पाया पडायचे. लाईन मध्ये राहा बच्चे लोक. फुल घाल बाप्पाला फुल घाल. ह्याला घे ग फुल घालू घे भाई जे घे तिकडे आणि फुल घाल बाप्पाला. जा बाप्पाला फुल घाल. माय माय
हा काढ फोटो काढ. आमच्या खळ्यात मांडव असल्यामुळे आमच्याकडे दिसत नाही गुढी, तर आम्ही बाकीच्या गावातली दाखवते गुढी. हवी दाखव. हा ही एक आहे गुढी, ही एक आहे. हे बघा सगळ्यांच्या घराच्या समोर गुढी उभी आहे. हा ती उंच कोणाची ती यांची कोयण्यांची, हे आपल्या जोशांची आहे, दाजींची मस्त. चौघे काय म्हणता, झाली गुढी उभी? फोटो काढले नाहीत ना. हो तुझं पण आता व्हिडिओ काढतो. आणि हाय पण उभी झाली आहे, विक्रमांची आहे, ग्रे कलरची केलेली आहे उभी. ही एक आहे. तुम्ही काय जेवण सुरुवात केली का गुढीचा जेवण दाखवचा? हो डोंबिवलीत दरवर्षी मोठेच असतात मिरवणुका. तर मित्रांनो फायनली गुढी का जेवण दाखवून झाला. तर आता ह्या जेवण मी जेवणार आहे आज स्पेशल जेवण श्रीखंडपुरीचा. बघूया. या काय पावट्याची भाजी आहे ना? हो. पावट्याची भाजी, श्रीखंडपुरी, डाळ भात. तर मी आज जेवून जाते आता. चला भावी या का हवा श्रीखंड हवा भावी? होय मँगो फ्लेवरचा श्रीखंड हवा भावी का? आम्रखंड बोलतो, मँगो फ्लेवरचा नाही, आम्रखंड बोलतो. तर मित्रांनो आता आमची गुढी उभारून झाला, गुढी का जेवण दाखवण पण झाला. आज जेवण आता मी घेतलंय मस्तपैकी श्रीखंडपुरी आज सोबत. तर आज आता आम्ही व्हिडिओचा एंड करतो. भावी तू करणार एंड? कर ना मग. लाईक करा, शेअर करा. काय शपथ हे त्याच्याकडेच दाखव बाबा. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा.